नमस्कार मित्रांनो, अभ्यास मित्र या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आधुनिक भारताच्या इतिहासामधील आधुनिक शिक्षणाची ओळख हा घटक आपण इथे बघत आहोत. यावर ऑलरेडी आपण 2 लेक्चर बघितलेले आहे. मागील लेक्चरमध्ये आपण बघितलं की आधुनिक शिक्षणाची ओळख हा मुख्य परीक्षेच्या अभ्यासक्रमात नेमकं कुठे आहे, त्यानंतर सुरुवातीस कोणकोणते प्रयत्न झाले, ते प्रयत्न कोणी केले, त्यानंतर आंग्ल प्राच्यविवाद काय होता, त्याचे परिणाम काय झाले, त्यानंतर सरकारने केलेले प्रयत्न व आयोगामधील आपण वूडचा अहवाल 1854 आणि हंटर आयोग बघितला. आजच्या लेक्चरमध्ये आपण भारतीय विद्यापीठ कायदा आणि सॅडलर विद्यापीठ आयोग बघणार आहोत. आता आपण बघूयात भारतीय विद्यापीठ कायदा 1904. तर जे मेकॉलेचं जे धोरण होतं भारतामध्ये इंग्रजी भाषेच्या माध्यमातून शिक्षणाचा प्रसार करणं, त्यावर कर्झनने काय केलं, टीका केली आणि कर्झन असं म्हटलं की त्या धोरणात ज्या भारतातील देशी भाषा होत्या त्यावर अन्याय झाला. आता हा जो कायदा होता तो आणण्यामागं कर्झनचा मुख्य उद्देश हा शैक्षणिक स्वरूपाचा नव्हता, तो राजकीय स्वरूपाचा होता. त्याला काय करायचं होतं की त्याला विद्यापीठावर सरकारी नियंत्रण वाढवायचं होतं. सरकारी नियंत्रण वाढवायचं होतं. त्यामुळं यावरून आपल्याला असं लक्षात येईल की हा उद्देश जो होता तो राजकीय स्वरूपाचा होता. सप्टेंबर 1901 मध्ये काय केलं की कर्झनने सिमला येथे शिक्षणाशी संबंधित असलेले जे अधिकारी होते त्यांचं एक संमेलन भरवलं. त्या संमेलनानंतर थॉमस रायले याच्या अध्यक्षतेखाली एका आयोगाची नेमणूक करण्यात आली. आता हा आयोग काम काय करणार होता, तर हा आयोग विद्यापीठीय स्थितीचा आढावा घेणार होता. म्हणजे विद्यापीठावर सध्या स्थिती कशी प्रकारची आणि त्याच्या संरचनेबाबत, कार्यक्षमतेबाबत सूचना करणार होता. तर आपण परत एकदा बघूयात. सप्टेंबर 1901 मध्ये कर्झनने सिमला येथे एक शिक्षणाशी संबंधित अधिकाऱ्यांचे संमेलन भरवलं. त्या संमेलनानंतर थॉमस रायले याच्या अध्यक्षतेखाली एक आयोगाची स्थापना केली आणि त्या आयोगाला काम काय देण्यात आलं की विद्यापीठाची जी सद्यस्थिती, आता जी सध्याची जी अवस्था आहे त्याचा आढावा घेऊन त्याच्या संरचनेबाबत व कार्यक्षमतेबाबत सूचना करणे. तर जो कर्झन होता तो काय करायचा, दरवेळी एखादा प्रॉब्लेम आला आहे, एखादी सिच्युएशन जर त्याला सॉल्व्ह करायची असेल तर एक आयोग नेमायचा. त्या आयोगाच्या शिफारसी यायच्या आणि त्या शिफारसी जर त्याला पटल्या तर तो लागू करायचा, नाही पटल्या तर तो स्वतः निर्णय घ्यायचा. अशा प्रकारे कर्झन काम करायचा. त्यानंतर हा जो आयोग आहे, हा जो कायदा आहे, त्यामध्ये प्राथमिक व माध्यमिक जे शिक्षण होतं त्याचा अंतर्भाव नव्हता. त्यामध्ये फक्त विद्यापीठाविषयी तरतूद देण्यात आल्या होत्या. मी पहिलेच सांगितलं की जो हंटर आयोग होता त्यामध्ये प्राथमिक व माध्यमिक शिक्षणावर भर देण्यात आला होता. त्यामध्ये विद्यापीठीय शिक्षणाचा अंतर्भाव नव्हता. तर हा जो भारतीय विद्यापीठ कायदा आहे 1904, यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण नव्हते, यामध्ये फक्त विद्यापीठीय शिक्षणाचा अंतर्भाव होता. ही तरतूद महत्त्वाची आहे आणि याच्यावर खूप वेळा क्वेश्चन येऊन गेलेले आहे. त्यानंतर महत्त्वाची शिफारसी काय केल्या आयोगाने, आता जे विद्यापीठ होतं ते चालवण्यासाठी एक सिनेट असायची. ते सिनेटची जी सदस्य संख्या आहे ती 50पेक्षा कमी नको आहे आणि 100पेक्षा जास्त असू नये अशी शिफारस केली आणि सदस्य हे 6 वर्षासाठी असावे. आता विद्यापीठाची जी सिनेट होती तिची सदस्य संख्या 50पेक्षा कमी असणार नाही आणि 100पेक्षा जास्त असणार नाही आणि ते जे सदस्य होते त्यांचा कालावधी किती असणार, तर 6 वर्ष. त्यानंतर दुसरी शिफारस काय होती, जी निर्वाचित सदस्य संख्या होती सदस्यांची ती कलकत्ता, मुंबई आणि मद्रास येथे जास्तीत जास्त 20 असणार. म्हणजे जे प्रेसिडेन्सी नगरे होती तिथे जास्तीत जास्त किती, 20. म्हणजे इतर विद्यापीठ होती तिथे जास्तीत जास्त 15. ही निर्वाचित सदस्यांची संख्या होती. म्हणजे त्या याच्यावरून आपल्याला असं लक्षात येईल की जर सिनेटमध्ये जर एकूण 50 सदस्य असतील तर त्यात जास्तीत जास्त निर्वाचित सदस्य 20 म्हणल्यावर नामनिर्देशित 30. म्हणजे इथं 30 सदस्य जर सरकारकडून नामनिर्देशित करण्यात आले तर मग विद्यापीठावर सरकारचे नियंत्रण आपोआप होईलच. त्यानंतर सदस्य हे नामनिर्देशित असावे, जे बाकीचे जे सदस्य होते ते नामनिर्देशित असणार. त्यानंतर पुढील शिफारस काय होतं की सिनेटनं जो ठराव संमत करणार होती, सिनेटने जर एखादा ठराव संमत केला तर तो नाकारण्याचा अधिकार हा सरकारला देण्यात आला होता. त्यानंतर खाजगी महाविद्यालय जर विद्यापीठाला जोडायचं असेल तर त्यासाठी सरकारची जी संमती होती ती आवश्यक होती. त्यानंतर महाविद्यालयाची जी तपासणी होती ती आता सिंडिकेटकडे देण्यात आली. त्यानंतर पुढील शिफारसी, विद्यापीठाचे जे क्षेत्र ठरवण्याचा अधिकार होता तो व्हाईसरॉयला देण्यात आला.
की एखाद्या विद्यापीठाचे जे क्षेत्र आहे त्यामध्ये किती महाविद्यालय असले पाहिजे, तो अधिकार कोणाला देण्यात आला? व्हाईसरॉयला देण्यात आला. त्यानंतर 1917चा जो सॅडलर आयोग आहे त्याने असं म्हटलं की 1904च्या कायद्याने भारतीय विद्यापीठे पूर्णपणे सरकारी बनली. जो आयोग आता आपण लगेच बघणारच आहोत, तो काय म्हटलं 1917 सॅडलर आयोग की 1904च्या कायद्याने भारतीय विद्यापीठे पूर्णपणे सरकारी बनली. पण या जो कायदा होता यामध्ये एक पॉझिटिव्ह गोष्ट होती. 1902 पासून विद्यापीठाच्या सुधारणा करता दरवर्षी 5 लाख रुपये 5 वर्षासाठी देण्याचे ठरवण्यात आले. 1902 पासून काय करण्यात आले की विद्यापीठाच्या सुधारणासाठी दरवर्षी 5 लाख रुपये 5 वर्षासाठी देण्याचे ठरवण्यात आले. आणि तेव्हापासूनच सरकारी अनुदान हा सरकारच्या धोरणाचा भाग बनला. म्हणजे तेव्हापासून सरकार हे शिक्षणासाठी अनुदान देऊ लागलं आणि तो एक सरकारच्या धोरणाचा भागच बनून गेला. आता आपण बघणार आहोत सॅडलर विद्यापीठ आयोग 1917. तर जे कलकत्ता विद्यापीठ होतं आता ते पूर्णपणे सरकारी बनलं होतं 1904च्या कायद्याने. त्याच्या ज्या समस्या होत्या त्यांचा अभ्यास करण्यासाठी या आयोगाची नेमणूक करण्यात आली होती. तर जे लीड्स विद्यापीठ होतं त्याचे जे कुलगुरू होते M.E. सॅडलर हे या आयोगाचे अध्यक्ष होते. कशासाठी नेमण्यात आला होता? कलकत्ता विद्यापीठाच्या समस्याचा अभ्यास करण्यासाठी. कोण होतं अध्यक्ष? लीड्स विद्यापीठाचे कुलगुरू M.E. सॅडलर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आयोगात 2 भारतीय व्यक्ती होत्या, आशुतोष मुखर्जी आणि जियाउद्दीन अहमद. तर त्या काळी कोणत्याही समिती किंवा कोणत्याही आयोगात जर एखादी भारतीय व्यक्ती असेल किंवा एकपेक्षा जास्त भारतीय व्यक्ती असेल तर त्यांचं नावं लक्षात ठेवणं महत्त्वाचं ठरतं, कारण ह्या गोष्टी तुरळकच व्हायच्या. सायमन कमिशन एक आलं होतं, त्यामध्ये एक पण भारतीय व्यक्ती नव्हती, त्यामुळं खूप मोठं आंदोलन झालं होतं. त्यामुळं हे गोष्टी पाठच करून ठेवायच्या की या आयोगामध्ये आशुतोष मुखर्जी आणि जियाउद्दीन अहमद हे 2 भारतीय व्यक्ती होती. त्यानंतर या आयोगाचे जे कार्यक्षेत्र होतं त्याला प्राथमिक स्तरापासून विश्वविद्यालयीन स्तरापर्यंत अहवाल द्यायचा होता. आपण जे आयोग बघतो त्यामध्ये त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे त्यामध्ये कशाचा अंतर्भाव होतो हे बघणं महत्त्वाचं आहे. त्यामध्ये कशाचा समावेश होतो हे बघणं खूपच महत्त्वाचं आहे, कारण याच्यातच आपण इथं कन्फ्यूज होऊन जातो. आता जर आपण 3 आयोग जर घेतले, हंटर आयोग 1904चा कायदा आणि सॅडलर आयोग, तर जो हंटर आयोग आहे त्यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाचा समावेश होतो. जो 1904चा कायदा आहे त्यामध्ये विद्यापीठीय शिक्षणाचा समावेश होतो. जो सॅडलर आयोग आहे त्यामध्ये प्राथमिक स्तरापासून विश्वविद्यालयीन स्तरापर्यंतचा समावेश होतो. त्यामुळे शिक्षणाविषयी जे आयोग आहे यामध्ये त्यांचे कार्यक्षेत्र काय ते जास्त महत्त्वाचं आहे. आता या महत्त्वाच्या शिफारसी, शालेय शिक्षण 12 वर्षापर्यंतचं असावं असं त्यांनी म्हटलं. जसं की आता पण आहे 12वीपर्यंत शिक्षण. विद्यार्थ्यांनी हायस्कूल नंतर नव्हे तर उत्तर माध्यमिक परीक्षेनंतर विद्यापीठात प्रवेश घ्यावा. त्यानंतर उत्तर माध्यमिक शिक्षणानंतर स्नातक पदवीसाठी 3 वर्षाचे शिक्षण असावे. एकाच ठिकाणी अध्यापन व निवासाची व्यवस्था असावी आणि अशा संस्था असाव्या. आपण आज पण बघतो की एकाच ठिकाणी जसं एखादं कॉलेज असतं त्यामध्ये शिकवलं पण जातं, अध्यापन पण केलं जातं आणि त्याच्या शेजारीच हॉस्टेल असतं, म्हणजे तिथं निवासाची व्यवस्था असते. आता कलकत्ता विद्यापीठाचं जर भार कमी करायचं असेल तर त्यासाठी ढाका येथे एक विद्यापीठ स्थापन करा असे या आयोगाने सांगितलं. आणि हीच तरतूद बाकी विद्यापीठांना पण लागू करा. जसं की एखाद्या मुंबई विद्यापीठ आहे त्याचा जर जो भार कमी करायचा असेल तर त्याच्या शेजारी अजून एखादं विद्यापीठ स्थापन करा. जे महाविद्यालय त्याच्या ज्या कार्यक्षेत्रात येत असेल तर ते दुसऱ्या विद्यापीठाला जोडा. त्यामुळं त्या विद्यापीठाचा भार कमी होईल आणि त्याची कार्यक्षमता वाढेल, हा त्याचा मागचा मुख्य उद्देश होता. कलकत्ता विद्यापीठात महिला शिक्षणासाठी एक मंडळ स्थापन केले जावं असं म्हणण्यात आलं. त्यानंतर कलकत्ता व ढाका येथे शिक्षण विभाग स्थापन केला जावा. आणि 1916 ते 1921च्या दरम्यान म्हैसूर, पटना, बनारस, अलीगड, ढाका, लखनौ आणि उस्मानिया अशी 7 विद्यापीठं स्थापन करण्यात आली होती. कोणत्या कार्यकाळात? 1916 ते 1921च्या कार्यकाळात. कुठे कुठे?
म्हैसूर, पटना, बनारस, अलीगड, ढाका, लखनौ आणि उस्मानिया. आता आयोगाचे मत काय होते की आयोगाचे मत विद्यापीठीय स्तरावरील दर्जा जर सुधारायचा असेल तर त्यांना माध्यमिक स्तरावर दर्जा सुधारावा लागेल. आता आयोगाने असं मत व्यक्त केलं की विद्यापीठाचे जे शिक्षण आहे त्यावर जर शिक्षणाचा दर्जा जर तुम्हाला सुधारायचा असेल तर तुम्ही माध्यमिक स्तरावरील जे शिक्षण आहे त्याचा दर्जा सुधारणं आवश्यक आहे. आणि 1919चा जो मॉन्टेग्यू-चेम्स्फोर्डचा जो कायदा होता त्या अंतर्गत जो प्राथमिक शिक्षण विभाग होता तो लोकनिर्वाचित मंत्र्याकडे देण्यात आला होता. आता जो 1919चा जो मॉन्टेग्यू-चेम्स्फोर्ड कायदा आहे त्यानुसार काय झालं होतं की त्यानुसार दुहेरी शासन पद्धत लागू झाली होती. आणि त्यानुसार काय झालं होतं की प्रांतामध्ये 2 प्रकारचे विषय निर्माण करण्यात आले होते. एक विषय राखीव विषय होते आणि दुसरे विषय सोपी विषय होते. जे राखीव विषय होते ते गव्हर्नरकडे असतील, म्हणजे सोपे विषय असतील ते लोकनिर्वाचित मंत्र्याकडे असतील. तर यानुसार जो प्रांतीय शिक्षण विभाग होता तो लोकनिर्वाचित मंत्र्याकडे देण्यात आला होता. तर धन्यवाद मित्रांनो. जर समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. थँक्यू सो मच.